Qualify sound up from Pausakala, Bairava Sports with the MR 11 has sung up on Pausakala. Tara Gulapa Nagar and the call at sale. Bairava Sports, win the toss. Tara Samosadi and the New Zealand is any taken by the Tabaka. Do not concern him as you win the sale. Tara MR 11 was late. Apun pentingnya kampanye aja, ayo kan? Oke, cila, cila angin tinggi kita terus terus dia. Cila, kami juga salam yang cukup patuh di apun apli meja nama dia. Cerita pasun jauh pun kelihatan kelihatan kita perhati ni kelihatan kan ini nirga ucapan ini matri ya, sambil tu serua tu tena pahala mesti apa jela. Pas sempurna seperti ini, canggih golong tu jepun pahile bapu yang ciri kelu tena. Jadi ke canggih cerita sambil dekik jela tadi kan ini. Ekda jauh pun tu, ekda lagi cuma tu kan ini wajib kita senggah sedikit tadi kan ini. Akan terpun kile. Aslamani. Saya pelanda juga kerana tadi atta pelan tu jas pelanda jadi sempurna. Sparda matra gajali. Apabila pelanda jadi jora jadi matra serba fikirkan tu mana dekik dengkiri. Jadi sattar matra pelanda jadi kerana tadi yang beri sebab kurang dah ungkap kerana tak perhatian. Pancaran fikiran cerita isyarat kerjil. Ya sikit warga lawan tu jas serupa dek dah jurni dek skor kali mana. Awan tak cakap serupa tu dah jual lekar nanti skor kalau mesti hari badal, don dah bawa tu jauh pos le. Ima Emma Sports, naik tu jengkelan tu baru bawa sports ya senggara matra. Pertama sektor senja ni naik jatla, ya beri sana kini seorang mara satu tu naik lagi tak cakap don seorang mara apa pahile don. Awan tak cende dekili ada kena tali, awan tak cakap serupa don dah bawa dekili skor kalau mesti jual lekira.
tadi thode bahar nahi gaya ikdun jadi sepak bola jauhnya kerap sepak sentari kini pahala mila. Deep mode ini extra cover cek sektor atau cover point, matra chase kerat sota sanggaza senggana yang karena dah kaya kini apa pausakal Sanjay Sutari yang na. Terasa kerap sektor sentari kini apa pahala cover point cek sektor cek aku nota na. Dua dawa jorok, satu dawa jorok jorok lagi skorkan mereka 70 yang ni dekila apa account open kila ekiri dawai cah mudah kini dawa falka mereka boleh bodal 4 dawa dawa falka berpi. Jabilis matra canggala cendu. Hari ke atasnya kian ada perhatian itu, drive kian ada perhatian itu. Anjingnya kan nirdaya cendu sih matra jadi kan ini sangka otan apa lupa hairan itu. Satu kian pahaknya ekonomi kalau golongan itu apanya seperti pilot itu. Kalau itu golongan itu matra ekonomi kalau ya jabilis. Selamat hari cendu. Selamat berkah kita longgan cendu sih cendu jual one bounce two mari capai. Golongan itu asli main cebat badan kan kini cokar. Tolisi flighter cendu, tatolasa orpi cendu, tatiawur matra kelak krama naslam yang cebah kemudian alai kankani cokar, ya cokar aja mau dini daufalka mau dihul mota badal 8 dawa daufalka berarti pahala metil, ya ini sanksi dari kelai bolak balik dari surat beli yang jadi proyek mau dikit ini halka sakila, langgan cek sektor sektari kan cendu berarti etil cendu field ke field, sedek sampai darman cakar aja dik daufal itu purna hil, pahala sektor jadi samapan itu daufalka berarti pahala metil 9 दिन बाद नौ एक सावध शुरुआत मंत्री है देखा नहीं निकेश के लिए दोनों बल्लेबाजों ने सत्ता रन असली में नहीं असली में इनसे बैट मत जोन कंकन छक्का चौका देख लिया अपन पहले ये सब चौका ना चाहिए देखने दाव फलों का पहुंच ले नौ दावन वर्ती एक पहले छक्का का खेल देखा नहीं संपले ले नौ दाव दिशेने पहिल्या षटकाचा खेळ संपलेला आहे पहिल्या षटकाचा समाप्तीनंतर धावफलकावरती दावा पाहायला मिळतील 9 दोन फंकनीचा चौकार देखील आपण पाहिले दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज चंद्रकांत गोलंदाज फेकवरती आपण पाहू शकाल पंचांच्या डावीकडून राईट टर्न ओव्हर विकेटचा मारा असेल समोर अशोक नामक फलंदाज देखील असेल त्यांच्या बॅटमध्ये दोन असलम देव जागरे इस बैट चेंज साइड इस गेट चेंज हो मात्रा तो लाजे आपसे तरक्षण आपने ला पाहिला में थे राम यंत्र पाइनलेक्स क्षेत्र में दे मात्रा तेरी कने सुंदर क्षेत्र तरक्षण आपने पाहिला एक बार जरूर प्राप्त हो सत्ता या ना बैट चेंज साइड इस गेट मात्रा चेंज उत्तरे पाइनलेक्स डिशी ने ट्रैवल चला अभ्या प अगले संकीर्ण ग्लोर पर पहुंचे दो चार्ट मिडविकेट ने क्षेत्रक्षक आहे त्यादिकानी क्षेत्रक्षक अगर मात्र सुंदर स्टॉप त्यादिकानी पहले में वाला कौन-कौन प्रकार से दाव मात्री आदिकानी घोषक अपने असलम असलम में ना मात्र कोड़े धामों ने प्रेसिस हुए थे चंद्रकांत कारण पहले चंद्र पे एक सिंगल आई निर्दय चेंडू अपन पहला तीसरा चेंडू होता होता ना चौथा चेंडू गोल गोलंदाज सजो की रियावेरे सा फुलता चेंडू अंसर ने तीसरा दिए लोंगों से क्षेत्र से चेंडू और तीर तीर फील करते दरमियान मात्र एक दाव प्राप्त हुई ना सत्ता रन से का दोहरे दर्जे ने प्रयत्न होता अपन तो
अस्लम मात्र फक्त फिल्डरकडे पाहत राहिले. त्याचप्रमाणे अस्लम यांच्याकडे नव्हतं त्यांचं लक्ष. एकेरी धावेच्या मदतीने धावफलकामध्ये होईल बदल. धावफलकावरती धावा पाहायला मित्र आपल्याला 12 बिनबाद 12 सावध सुरुवात. आपण पाहू शकाल संपूर्ण स्पर्धेत ज्यांच्या फलंदाजीने ज्या प्रेक्षकांचे मन जिंकले असा फलंदाज पुन्हा एकदा स्ट्रायकिंग गेमवर. 70 आखोटप्पाचा चेंडू हे केला फटका पसलाय राम झेलखाने आणि राम यांनी या सामन्यात मिळवले सर्वात मोठी विकेट गमावली या ठिकाणी. या सामन्यातील मात्र सर्वात महत्वपूर्ण क्षणी महत्वपूर्ण फलंदाजाचा झेल शोधला गेलाय राम यांनी. पहा चंद्रकांत यांनी मात्र एक विकेटची संधी जरूर निर्माण केली होती. त्याला मात्र शत्ररक्षक राम यांची न लाभलेली 7 याच कारणाने 70 यांना आणखीन एक जीवनदान मिळालं. जखडून ठेवण्यात यशस्वी ठरले. तर गोलंदाज चंद्रकांत यांनी आता तो मोठे फटके खेळण्यापासून वंचित ठेवलेले फलंदाजांना गोलंदाजीवरती आता यावेळी सगळ्याचा वेग घेणारा चेंडू. क्वाट बिहाइंडची मात्र मागणी करण्याचा प्रयत्न होता. षटक संपतोय. 2 षटकांचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाहायला मिळतील 13.50 सरासरीने मात्र धावफलका चढवला. पहिल्या षटकाचा विचार केला 9 धावा खर्च केले बाबू यांनी. दुसऱ्या षटकामध्ये फक्त 4 धावा खर्च केले चंद्रकांत यांनी. एक महत्वपूर्ण विकेटची संधी देखील निर्माण केली होती परंतु राणे यांच्या हातून सुटलेला एक झेल आणि 70 यांना मिळालेले एक जीवनदान. सामन्याच्या दिशेने 2 षटकांचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाहायला मिळतील 13. नक्कीच पॉवर प्ले मात्र या ठिकाणी समाप्त होताना पाहायला मिळते. पॉवर प्ले मध्ये मात्र पूर्णपणे फलंदाजांना जखडून ठेवलं. कोणत्याही प्रकारचे मोठे फटके खेळण्यापासून वंचित ठेवलं. या ठिकाणी गोलंदाजांनी दोन्ही गोलंदाजांनी जर पाहिलं तर पहिलं षटक हाताताना बापू यांनी 9 धावाचा खर्च केले. दुसरं षटक हाताताना चंद्रकांत यांनी मात्र आपल्या षटकामध्ये फक्त 4 धावा खर्च केले. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 13 धावा धावफलकावरती पाहू शकाल. दुसरं संघाकडून तिसरं षटक घेऊन मात्र या ठिकाणी बाबू यांना आपण पाहू शकाल. पंचांचा डावीकडून लेफ्ट आर्म आरामद विकेटचा मारा. पहिला चेंडू या ठिकाणी निर्धाव गणला जातो. निर्धाव चेंडूने मात्र षटकाची सुरुवात होईल. येस निर्धाव चेंडूने मात्र सामन्याची देखील सुरुवात केली होती बाबू यांनी. शतरक्षण मात्र आपण विकृतांना पाहू शकाल. 6-5 कॉम्बिनेशन असेल. यावेळी फटका फसलाय बाबू झेलखाने आणि 70 मात्र या ठिकाणी आता माघारी परतले. सामन्यातील सर्वात मोठी विकेट मात्र या ठिकाणी बाबू यांनी प्राप्त केली. पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने पहिला धक्का या ठिकाणी 70 यांच्या स्वरूपात लागलेला आहे. बाबू यांनी मिळवून दिली पहिली सफलता. आपण पाहिली 70 बाजून परतल्यानंतर मात्र फलंदाजीसाठी नवीन फलंदाज आपण पाहू शकाल तिसऱ्या क्रमांकावरती. हसन त्याची एक संधी जरूर निर्माण केली होती. चांगला चेंडू होता जरूर. शॉटपीच जरूर चेंडू होता
लेग्लांस केला चेंडू सर फाइनलच्या दिशेने ट्रॅव्हल झाला दोन धावांचा यशस्वी त्या पूर्ण धावून पूर्ण केले या ठिकाणी मैदानामध्ये दोन धावांच्या मध्ये त्याने धावफलकामध्ये होईल बदल धावफलकावरती धावा पाहायला मिळतील आपल्याला पंधरा एक गडी बाद पंधरा थोडस बसलेला पाहायला मिळतो आपल्याला फलंदाजी करणारा संघ एम आर इलेव्हन हा संघ पहा काय क्रिकेट गोलंदाजी आपण पाहू शकाल भैरवदास स्पोर्ट्स या संघाच्या गोलंदाजांची यावेळेस डान्सिंग अंडरग्राउंड खेळण्याचा प्रयत्न ओव्हर पिच चेंडू केला स्वतःसाठी ओव्हर पिच बनवला कार्पेटच्या सहाय्याने मिळकेच्या दिशेने चेंडूला मात्र मार्गस्थ केले एक धाव जरूर पाहतील हेच एका धावेच्या एका धावीने मात्र धावफलकामध्ये होईल बदल सोळा धावा धावफलकावरती पाहायला मिळतील मात्र डान्सिंग डाऊन द ग्राउंड खेळण्याचा प्रयत्न गोल्डन स्पॉटवरती चेंडू पिचिंग झाला त्यानंतर मात्र सरळ यष्टरक्षकाच्या दिशेने अतिशय वेगाने हटवलेला चेंडू आपण पाहिला बाबू यांचा पहा सातत्याने मात्र गोल्डन स्पॉटवरती चेंडू गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला या सामन्यामध्ये बाबू यांची त्यावेळेस दिशाहीन गोलंदाजी दिशाहून भडक केले पाहायला मिळाले काहीतरी वेगळं करण्याचा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न असतो ते व्यक्ती मात्र आयुष्यात नक्कीच सातत्याने वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात बाबूंचं देखील तेच असेल बाबू मात्र काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करताना थोडस दिशा होऊन भरकटले यावेळेस पूर्ण टप्प्याचा चेंडू शरीरी दिशांनी क्षेत्ररक्षकाच्या मात्र अगदी नजीक जाऊन चेंडू आदळतोय क्षेत्ररक्षकाच्या अगदी समोर मात्र चेंडू जाऊन आदळला त्यानंतर मिळालेली एक धाव एस एस सिंगलच्या मदतीने धावफलकामध्ये होईल बघा दोन षटकात तीन षटकांचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे तीन षटकांच्या समाप्तीनंतर सहाच्या सरासरी अठरा धावा धावफलकावरती पाहायला मिळतील मैदानामध्ये संपलेला आहे तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाहायला मिळतील आपल्या अठरा सहाच्या सरासरीने मात्र आपण पाहू शकाल धावफलकाचा ठेवला एम आर इलेव्हन या संघाने पण काय अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी केली बाबूने आपल्या दोन षटकांच्या स्पेलमध्ये दोन महत्वपूर्ण विकेट देखील प्राप्त केले चौदा धावा खर्च केले सातच्या सरासरीने धावफलक सातच्या इकॉनॉमीने मात्र धावा खर्च केल्या चेंडू मात्र शॉर्ट दरम्यानच्या क्षेत्रामध्ये जाऊन बसवता पाहायला मिळतो चांगलं क्षेत्ररक्षण आपण त्या ठिकाणी पाहिलं तळम्यांच्या क्षेत्ररक्षकाकडून एक झेल घेण्याची संधी जरूर प्राप्त झाली होती परंतु झेलला मात्र विकेट मध्ये कन्वर्ट करू शकले नाहीत चौथ्या षटकामध्ये गोलंदाजी ट्रॅकवरती चंद्रकांत आपण पाहू शकाल आपलं वैयक्तिक पहिलं षटक असताना फक्त अवघ्या चार धावा खर्च केले होते त्यांनी देखील तो गोलंदाज मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळेल त्यांच्या अगदी जवळ मात्र आपण पाहू शकाल स्वतः कर्णधार संजय सुतार यांना फुलटॉस बनवला फटका फसला झेल काढली संजय आणि पकडला झेल फलंदाज हसन बॅक टू द पवेलियन
मात्र या ठिकाणी विकेट फटकाला पाहायला मिळते. नवीन फलंदाज आपण पाहू शकाल. संजय फलंदाजी करण्यासाठी मैदानाच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतील. हसन बाद हे माघारी परतले. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. आता बॅटची कडा घेत चेंडू चढवलं इष्टरक्षकाच्या दिशेने. मात्र उंच घेत मात्र चेंडू इष्टरक्षकाच्या हातामध्ये जाऊन बिसावताना पाहायला मिळाला. इष्टरक्षकाने मात्र एक सूर्य एक झेल पकडला त्या ठिकाणी आणि फलंदाज हसन यांना बाद करून माघारी देखील लागलं. पहा का इकॉनॉमिकल गोलंदाजी आपण पाहू शकाल. चंद्रकांत यांचे संपूर्ण स्पर्धेत देखील त्यांनी देखील प्रभावित केले या ठिकाणी. त्या पद्धतीने बाबू असतील, दीपक असतील, चंद्रकांत असेल, युवराज, अक्षय सर्व गोलंदाजांनी मात्र या ठिकाणी संपूर्ण स्पर्धेत प्रभावित केलं. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. आता ऑनसाईडला दिशा दिली. स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू मार्गस्थ होतो त्या ठिकाणी. फंबल झाले. क्षेत्ररक्षक रियाज कुरेशी पाहिला. दोन धावा रोखू शकत नाही. दोन धावांच्या मदतीने मात्र धावफलकामध्ये होईल बदल. धावफलकावरती धावा पाहायला मिळतील. 21-2 अशी नाजूक अवस्था. मात्र या ठिकाणी चौथ्या षटकाचा खेळ मात्र प्रगतीपथावरती असेल. 3 चेंडूंचा खेळ संपलेला या ठिकाणी चौथ्या षटकातून. 15 चेंडूंचा खेळ अजूनही मैदानाच्या आतमध्ये शिल्लक असेल. पहिल्या सत्राचा विचार करता पाया सामन्यात मात्र विजय संघ याच्यानंतर दुसरा सेमीफायनल सामना खेळ रिजवान इलेव्हन या संघासोबत बिडेल. यावेळेस बॅटची एच घेत चेंडूच शॉर्ट दरम्यानच्या दिशेने मात्र जाताना पाहायला मिळाला. शॉर्ट दरम्यानच्या क्षेत्ररक्षकाचे बॉल फेल करते. दरम्यानचा कालावधीत एक धाव घेतला जाईल. एकेरी धावीच्या मदतीने धावफलकामध्ये होईल थोडासा बदल. ते 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने संजय पाहू शकाल. आपण पहिल्यांदा सामना करताना या सामन्यात यावेळी साडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. एम साइड ज्येष्ठांच्या मागून काय अप्रतिम झेल टिपलाय संजय सुतार यांनी. फलंदाज संजय बॅट कडे पाहिले. दिशेने त्या ठिकाणी पाहू शकाल. यष्टीरक्षक संजय यांच्या माध्यमातून एक अप्रतिम झेल टिपला गेला. फलंदाज संजय मात्र बाद माघारी पडले. नवीन फलंदाज आपण पाहू शकाल. 5व्या क्रमांकावरती फलंदाजी करण्यासाठी अब्दुल यांना पाहू शकाल. अब्दुल यांना मात्र अब्दुल यांच्यावरती दाखवलेला कर्णधाराचा विश्वास. कर्णधारांनी दाखवलेल्या विश्वासाला मात्र सार्थक करतात का काय आपल्याला तर सातत्याने ना करतो. पाहिलं तर किफायतशीर गोलंदाज आपण चंद्रकांतच्या माध्यमातून आडव्या बॅटने स्लॉग शूट केला. चेंडू जाईल सर विकेट ती मारे चापार खणखणीत षटकार. पहिले 5 चेंडूवर पाहिलं तर काय अप्रतिम हाताळले होते चंद्रकांत यांनी. अखेरचा चेंडू थोडासा फ्लाय ते डिलिव्हरी पाहायला मिळाली. त्यावरती लगावलेला स्वॅग शूट षटकार मात्र आला. या सामन्यातील पहिला षटकार आपण पाहिला. 2 षटकांच्या स्पेलमध्ये मात्र चंद्रकांत यांनी 14 धावा खर्च केले. 2 महत्वपूर्ण विकेट देखील प्राप्त केले. हसन व संजय यांना त्यांनी माघारी धाडलं. जाय पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने
चला चांग तो से कल करा दाव जाओ भाई धन्यवाद चला 95 मिनिटा से राज सर सामना सुरू करून द्या गोलंदाजी ट्रॅक वरती स्वतः संघाचा कर्णधार संजय सुतार पंचांच्या डावीकडून राईट आर्म वर द विकेटचा मारा समोर जो पाहिलं तर आपण फलंदाज असलम सलामी आलेला फलंदाज या वेळेस फुलटॉस चेंडू त्याचा मात्र खरपूस समाचार घेण्याचा एक प्रयत्न होता फलंदाज स्वतःवरती देखील नाराज असेल कारण फुलटॉस चेंडू मात्र जो मेजवानीचा असतो फलंदाजी करणार फलंदाजासाठी त्याचा मात्र फायदा घेऊ शकले नाही फायदा कुठेतरी फुटबॉलची कमी पाहायला मिळेल पहा फुलटॉस चेंडू होता संजय यांच्या हातून चुकून रिलीज झाला होता फुलटॉस चेंडू त्याला मात्र मोठ्या फटक्यामध्ये कन्व्हर्ट करू शकले नाही त्याने सिंगलने मात्र धावफलकामध्ये होईल बघा धावफलकावरती धावा पाहायला मिळते 29 घडी गमावली 3 बाद 29 थोडस अगदी 4-5 पावलांचा रनअप असणारे गोलंदाज संजय सुतार यावेळी स्कोअर हाताला आडव्या बॅटने खेळले ऑन साईडला मिडविकेटचे क्षेत्ररक्षक रियाज येथील बॉलवर एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावतीची संधी एक जरूर झाली होती थोडीशी खराब फेकी त्या ठिकाणी आपण पाहिले स्लो फेकी आपण पाहिले त्याच्या जोरावरती दोन धावा धावून फलंदाजाने पूर्ण केले दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती होईल बदल 31 धावा 31 रन ऑन स्कोर कार्ड लॉस ऑफ 3 विकेट्स यावेळी आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न शॉर्ट थर्मॅनच्या क्षेत्रात चेंडू जाताना पाहायला मिळतो एक धाव जरूर जोडलेले स्कोअर कार्ड मध्ये फलकामध्ये होईल बदल 32 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील तसं सिंगल मध्ये स्ट्राईक चेंज होईल या ठिकाणी सलामी लागला फलंदाज असलम सलामी लागला फलंदाज अजूनही असलम मात्र संघर्ष करताना पाहायला मिळतो बॅट मध्ये मात्र मोठे फटके आलेले नाहीत मोठे फटके यावे लागतील यावेळी स्टेप आउट होऊन जाण्याचा प्रयत्न ऑन साईडला भिरकावून दिला कार्तिकच्या साहाय्याने एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न क्षेत्ररक्षक मात्र त्या ठिकाणी फंबल झाले दोन धावा जरूर प्राप्त होतील दोन धावांच्या मदतीने धावफलकामध्ये होईल बदल धावफलकावरती धावा पाहिला होते 33-34 लॉस ऑफ 3 विकेट चार चेंडूंचा खेळ या षटकामध्ये संपलेला चार चेंडूमध्ये सहा धावा या ठिकाणी खर्च केले संजय यांनी पहिल्या चेंडूवरती सिंगल त्यानंतर डबल त्यानंतर मात्र एक या सरपंच मात्र आमचा जो विचार करतील या सिक्स बॅट बॉल राईट प्लस वन अशा दोन धावा मात्र स्कोर कार्ड मध्ये जोडल्या जातील अवांतच्या स्वरूपात दोन धावा प्राप्त होतील या दोन धावांच्या मदतीने धावफलक मात्र 36 धावांवरती जाऊन पोहोचले अजूनही 8 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल 8 चेंडूमध्ये मोठे फटके खेळावे लागतील अब्दुल आणि असलम यांना सलामी आलेला फलंदाज असलम यांनी मात्र खूप टॉप चेंडू खेळले त्यावेळी साखर टप्प्याचा चेंडू आडव्या बॅटने खेळलेला शिल्लक त्या ठिकाणी रियाज यांचा मात्र खराब आमिर यांचा मात्र या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ज्या ठिकाणी फक्त एक सिंगल होती त्या ठिकाणी मात्र चौकार खर्च केला गोलंदाज मात्र नाराज असतील क्षेत्ररक्षकावरती एक साधा सोपा चेंडू होता त्या ठिकाणी ट्रॅव्हल झाला होता एक तर जरूर प्राप्त झाले असते अगदी आरामात चेंडू पकडला असा तरी चालला असता कोणत्या प्रकारची गडबड घाई न करता चेंडूवरती यायची गरज होती चौकाच्या मदतीने धावफलकावरती धावा पाहायला मिळते 40 आता मात्र एक सन्मानपूर्वक धावसंख्येच्या दिशेने मात्र या ठिकाणी संघ एमआरई लिहून हा जाताना पाहायला मिळतो आपल्याला आतापर्यंत जर पाहिलं तर या सर्व संपूर्ण सामन्यातील सर्वात महागडा षटक म्हणता येईल 12 धावा आतापर्यंत संजयने खर्च केले यावेळेस दिशाहीन गोलंदाजी पंच मात्र आमच्याकडे इशारा करतील सावंताच्या स्वरूपात एक धाव जोडली जाईल स्कोर कार्ड मध्ये स्कोर कार्ड वरती होईल बदल 41 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील
अजून एका चेंडूचा खेळ शिल्लक असेल संजय यांच्या षटकातील दोन स्कोर 41 हा संजय काय आहे 41 धावा वाईट प्लस होऊन आले त्या ठिकाणी आता फक्त वाईटच आहे पाच चेंडूंचा खेळ संपलेला धावा आक्रमण
अब्दुल यांनी मात्र फलंदाजी करताना आपल्या संघाला एक सन्मानजनक फलकाच्या दिशेने घेऊन गेले. आतापर्यंत त्यांच्या बॅटमधून एक खणखणी षटकार, दोन उत्तुंग चौकार देखील आपण पाहिले. अकोटप्पाचा चेंडू, त्याला केले पोल, स्कोरचे क्षेत्रक्षक चेंडूवरती येतील. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दोन्ही धाव देखील यशस्वी, त्या धावून पूर्ण होतील. दोन धावांच्या मदतीने धाव फलकामध्ये होईल बदल. 48 धावा, धाव फलकावरती पाहायला मिळतील. तीन चेंडू मध्ये आतापर्यंत 6 धावा खर्च केले गोलंदाज रियाज कुरेशी. अजून एक तीन चेंडूचा खेळ शिल्लक असेल. अखेरचा स्लॉगवरचे छटक हाताळण्यासाठी गोलंदाज रियाज यांच्यावरती दाखवलेला विश्वास. पावर तीन चेंडू कशा प्रकारे हातवतील. त्यावेळी चांगला चेंडू, यॉर्कर लेनचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. स्लॉग शूट खेळण्याचा प्रयत्न होता, प्रयत्नाला मात्र अपयश येते. अनेक निर्धाव चेंडूची मात्र या ठिकाणी सांगता होताना पाहायला मिळते. पण चार चेंडू मध्ये 6 धावा खर्च केले, दोन चेंडूंचा खेळ अजून शिल्लक असेल. धाव फलकावरती धावा पाहायला मिळतील 48. दोन चेंडू मध्ये एक मोठा फटका येणे मात्र खूप गरजेचा असेल. तुम्ही अमार इलेव्हन या संघाच्या बाजूने विचार करता. त्यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न चंद्रकांत झेल काढे आणि चंद्रकांत याने पकडला झेल. फलंदाज असलम यांचा सप्लाय, हसन यांचा सप्लाय खेळ, अब्दुल यांचा सप्लाय खेळ. चला लास्ट बॉल असेल ना सर, तिथेच थांबायला सांगा त्यांना. फलकावरती धावा पाहायला मिळतील आपल्याला 48. एक फुलटॉस वगळता मात्र काय अप्रतिम गोलंदाजी केली या ठिकाणी रियाज कुरेशी यांनी. कौतुक करणे योग्य असेल गोलंदाजी, मात्र अजूनही अखेरचा चेंडू शिल्लक असेल. असलम मात्र असेल स्ट्रायकिंग एंडवर, यावेळेस अभिजित करण्याचा प्रयत्न. चला या एक धाव पूर्ण, 6 षटकांचा खेळ संपला. 6 षटकांचा समाप्तीचा धाव फलकावरती 50 धाव, 19 धावांची भर असेल. डाव्या सामन्याच्या दिशेने जिथे पहिल्या सत्राचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे, पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर टीम एम आर इलेव्हन या संघाने मात्र 49 धावा धाव फलकावरती लगावल्या. 50 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी, 36 चेंडू, 50 धावांची गरज असेल भैरवा स्पोर्ट्सच्या संघाला. भैरवा स्पोर्ट्सच्या संघाकडून मात्र सलामी जोडी आपण पाहू शकाल, देवानंद आणि चंद्रकांत. दोन्ही पंचांना विनंती असेल थोडस सामना स्पीडअप ठेवा, अजूनही दोन सामने खेळवायचे आहेत या स्पर्धेतील. सामन्याच्या दिशेने मॅन्डेटरी पॉवर प्लेच पहिला षटक हाताळताना गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज संजय मात्र आपण पाहू शकाल त्यांना. पहिला क्वालिफायरचा सामना आपण पाहतोय या स्पर्धेतील. वार इलेव्हन विरुद्ध भैरवा स्पोर्ट्स, यावेळी स्टेप आउटून खेळण्याचा प्रयत्न. पहिल्या चेंडूवरती मात्र एक धाव जरूर प्राप्त होते. पहिल्या चेंडूवरती संघाचं वैयक्तिक देखील खातं या ठिकाणी खोललं जाईल. देवानंद यांच्या बॅटमधून आलेली पहिलीच धाव आपण पाहू शकाल. 50 धावांचा पाठलाग करताना मात्र कशाप्रकारे संघर्ष करतील, कशाप्रकारे प्रत्युत्तर देतील टीम एमआर इलेव्हन हे पाहणं औत्सुक्याचं असेल. धाव्या सामन्याच्या दिशेने पहिल्या चेंडूवरती एक धाव जरूर प्राप्त झाले. यावेळेस एसट्यांचा वेग चेंडू सरळ त्रिफळा चेत म्हणून बाद परतील.
हा पहिला चेंडू फेस करताना मात्र चंद्रकांत यांना बाद केलं संजय यांनी. एक धावावरती बसले हा पहिला धक्का असेल टीम भैरोबा स्पोर्ट्सच्या संघाला. नवीन फलंदाज आपण पाहू शकाल मैदानामध्ये आपण जाताना आमिर पन्नाळकर यांना. आता मात्र आमिर यांच्यावरची जबाबदारी असेल आणि मैदानामध्ये त्यांना देवाळून यांची साथ द्यायची असेल, कारण तुम्हाला पाहायचं आहे तर 50 धावांचा पाठलाग करताना कशा प्रकारे तुम्ही संघर्ष करता हे पाहणं औत्सुक्याचं असेल. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू, त्याला ऑफसाईडला दिशा दिली, एक धाव पूर्ण होईल आणि या सिंगलने मात्र धावफलकामध्ये थोडासा बदल होईल. दोन धावा धावफलकावरती पाहावयास मिळतील. अजूनही 48 धावांची गरज असेल. येणारे चेंडू शिल्लक असतील 33. पहिला चेंडू फेस करताना मात्र आम्ही पन्नाळकर यांनी मात्र पहिल्या चेंडूवरती आपलं देखील खातं खोललं. या ठिकाणी गोलंदाज मात्र अचूक टप्प्याचे होताना पाहण्यामध्ये सातत्याने जर पाहिजे ब्लॉक होल पद्धती चेंडू हाताळले जातात. यावेळेस चेंडू हुक करण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची मात्र या ठिकाणी सांगता होताना पाहिल्यामध्ये षटकाराच्या मदतीने मात्र धावफलक जाऊन पोहोचले. आपण पाहू शकाल 8 धावांवरती हा थोडस स्वतःला थांबवू शकला नाही तर स्टेप आउट होऊन खेळण्याच्या प्रयत्नात चेंडू मात्र लॉंगॉनच्या दिशेने मात्र पटकावला. चेंडू 6 धावा देखून जाऊन देऊन गेला. पुन्हा एकदा गोलंदाज संजय चौधरी. यावेळेस आणखीन एक मोठा तडाखा, परंतु फटका फासला झेलखाली. कोणताही क्षेत्ररक्षक नाही. चेंडू जाईल सर, वन बाउंस सीमारे चौथा. हा सर, षटक संपते बरोबर. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाहायला मित्र आपल्याला 12. एक गडी बाद 12. चंद्रकांत यांच्या स्वरूपात मात्र एक गडी लवकर गमवला जो होत, त्यानंतर मात्र देवानंद यांनी केलेलं आक्रमण आपण पाहिलं. या आक्रमणाच्या जोरावरती धावफलकावरती धावा पाहायला मिळेल 12. अजूनही 38 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 30 चेंडू, 38 धावांची गरज असेल. पहा, इथून सामना मात्र जिंकणारा संघ बक्षीस पात्र फेरीमध्ये जाऊन पोहोचेल. यावेळेस कार्पेटच्या साहाय्याने समोरच्या दिशेने खेळून काढले चेंडू 70 येतील चेंडूवरती. दरम्यान मात्र एक धाव अगदी सहजरित्या धावून पूर्ण करतील. वैयक्तिक कोटीतील पहिलं व संघाकडून दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅक होती. गोलंदाज पाहू शकाल आपण बाबू. पहिला चेंडू फेस करताना मात्र आमिर यांच्या बॅटमधून एक खणखणीत देखणा फटका जरूर पाहायला मिळाला. यावेळेस मात्र आणखीन एक निर्धाव चेंडू मात्र या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. गोलंदाज बाबू यांनी हाताळलेला हा चेंडू अप्रतिम पाहायला मिळाला. थोडासा आखू टप्प्याचा चेंडू होता. चेंडू सर गोलंदाजाच्या डोक्यावर निष्ठरक्षकाच्या दिशेने मार्गस्थ होताना देखील पाहायला मिळाला. यावेळेस आखू टप्प्याचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, फटका फसला. Do you think
ठराविक अंतरावर मात्र या ठिकाणी विकेट्स घेताना आपल्याला पाहायला मिळते. टीम एमआर 11 हा संघ 50 धावांचं एक माफक आव्हान असताना देखील आम्ही देखील त्या 50 धावांचा पाठलाग सहजासहजी करू देणार नाही तुम्हाला हे सांगताना मात्र या ठिकाणी आपण पाहू शकाल टीम एमआर 11 पहिल्या षटकामध्ये तब्बल धावा आल्या 12 तर नंतर मात्र कोणत्याही प्रकारची एकच धाव प्राप्त झाली. चंद्रकांत आणि मात्र देवानंद माघारी परतले. नवीन फलंदाज चौथ्या क्रमांकावरती संघाचा कर्णधार आपण पाहू शकाल संजय सुतार यांना. पाठलाग करताना मात्र थोडीशी पडझड झालेली पाहायवयास मिळते आपल्याला टीम भैरोबा स्पोर्ट्स या संघाचे संजय सुतार स्वतः कर्णधार मात्र चौथ्या क्रमांकावरती फलंदाजी करण्यासाठी आले होते. तेच या सामन्यात मात्र विजयी होणारा संघ मात्र पक्षीस पात्र फेरीमध्ये जाऊन पोहोचेल धडक मारेल. त्याच्यानंतर मात्र आणखीन एक सामना खेळावा लागेल सेमीफायनल दुसरा सेमीफायनलचा सामना. यावेळी चांगला चेंडू अकूट टप्प्याचा चेंडू होतो शरीरावरती जाऊन आदळणार त्यात प्रॉपर मात्र बॅटवरती येणार नाही तो हे देखील त्यांना माहीत होतं. त्याच कारणाने त्यांनी डिफेन्सिव्ह फटका खेळला. निर्धाव चेंडूचे मात्र या ठिकाणी आणखीन एका सांगता होताना पाहायला मिळेल. निर्धाव चेंडूने मात्र सातत्याने बिल्डअप प्रेशर होईल या ठिकाणी. यावेळी चांगला चेंडू अगदी जमिनीलगत चेंडू सरळ येष्टी फलंदाजाच्या बॅटवरती जाऊन आदळताना पाहावयास मिळाला. एक धाव जरूर प्राप्त होईल एका धावीच्या मदतीने धावफलकावरती होईल थोडासा बदल 14 धावा पाहावयास मिळतील. 36 धावांची अजूनही गरज असेल. चेंडू 36 धावांची अजूनही गरज असेल भैरोबा स्पोर्ट्स या संघाला बक्षीस पात्र फेरीत प्रवेश करायचा असेल तर 25 चेंडू आणि 36 धावांची गरज असेल. यावेळीचा कुटप्प्याचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न चेंडू मात्र अतिशय वेगाने फायनलच्या दिशेने जातो. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन्ही धाव मात्र फलंदाजांनी धावून अगदी अक्षरशः चितेच्या चपळीने पूर्ण केले. दोन षटकांचा खेळ मैदानामध्ये संपलेला आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर फलकावरती धावा पाहायला मित्र आपल्या 16 प्रथम षटक हाताळले. या ठिकाणी बाबू यांनी देखील कारण आपल्या षटकामध्ये फक्त 4 धावा खर्च केल्या आणि 2 एक महत्वपूर्ण विकेट देखील मिळवले देवानंद यांचे. त्यावेळी पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने त्या ठिकाणी आपण पाहू शकाल 16 धावा धावफलकावरती पाहावयास मिळतात. 24 चेंडू 34 धावांची गरज असेल. संजय सुतार एक्सपेक्टर ठरतील या सामन्यामध्ये कारण संजय यांचं विकेटवरती थांबणं खूप महत्वाचं असेल. भैरोबा स्पोर्ट्स या संघाच्या दिशेने विचार केला तर कारण संजय मात्र अखेरच्या चेंडूपर्यंत सामना घेऊन जाऊ शकतात. संजय बाद जर झाले तर माघारी मात्र त्यांच्या पश्चात मात्र कोणते मोठे फटकेबाजी खेळणार त्यांच्याकडे खेळाडू शिल्लक नसेल. आमिर आणि संजय यांची मात्र जोडी आता जमलेली पाहावयास मिळते. गोलंदाजी ट्रॅकवर संजय पुन्हा एकदा सज्ज होते. पहिले षटक हाताळताना चंद्रकांत यांची मिळालेली एक विकेट. त्यावेळेस मनगडाचा वापर करत स्पेलिंगच्या दिशेने फक्त दिशा दिली त्या ठिकाणी. क्षेत्ररक्षक मात्र त्या ठिकाणी थोडेसे फंबल झाले. त्याचाच मात्र फलंदाजाने उचलला फायदा. एक सिंगल पूर्ण होईल एका धावीच्या मदतीने धावफलकामध्ये होईल बदल 17 धावा धावफलकावरती पाहावयास मिळतील. येणारे चेंडू असतील 23 गरज असेल 33 धावांचे 33 धावा 23 चेंडू एम आर 11 की भैरोबा स्पोर्ट्स. त्यावेळेस पुन्हा एकदा संजय सज्ज होतील पंचांच्या डावीकडून राईट ओव्हर देखत मारा. यावेळेस फ्लिक केला चेंडू जाईल सरळ
स्क्वेलिंग सीमा रेषा पार फलंदाज आमिर यांच्या बॅग मधून एसीएल ब्रँडेड चेक्कार. Thank you.
सुरुवातीला क्षेत्ररक्षकाला आणि चेंडू गेला देखील सीमारेषेच्या बाहेर चार धावा प्राप्त झाले या चौकाराच्या मदतीने धावपूर्वक जाऊन पोहोचले 36 धावांवरती आता मात्र 14 धावांची गरज असेल वैयक्तिक 20 धावांचा आतापर्यंत आमिर यांनी जे योगदान दिले या ठिकाणी यावेळेस पाहिलं तर वेगवान चेंडू आपल्याला पाहायला मिळाला थोडासा अनोख्या शैलीमध्ये खेळण्याचा प्रयत्न होता प्रयत्न मात्र त्या ठिकाणी फसतोय आणखीन एक निर्धाव चेंडू जी सांगता होताना पाहायला मिळते तीन चेंडूंचा खेळ शिल्लक संपलेला आहे तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल त्यावेळी सर्वे बॅटने खेळण्याचा प्रयत्न लॉंगॉनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय 70 येथील बॉलवरती दरम्यान मात्र दोन धावा पूर्ण होतील देखील वा सुरेख रणनीत म्हणजे विकेट पहावयास मिळते दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून आपल्याला दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा पाहायला मिळतील 38 येणारे चेंडू असतील 13 गरज येणारे चेंडू असतील 14 गरज असेल 12 धावांचे 14 चेंडू 12 धावा पाहूया कोणता संघ बक्षीस पात्र फेरीमध्ये प्रवेश करेल टीम एम आर स्पोर्ट्स के भैरवा स्पोर्ट्स यावेळीस मात्र चांगला चेंडू चेंडू उचली न घेता सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावताना पहावयास मिळाला कोणत्याही प्रकारची धाव मात्र या चेंडूवरती प्राप्त झाली नाही एक निर्धाव चेंडू जी मात्र या ठिकाणी सांगता होते ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न होता पॉईंट होता पॉईंट ओपनच्या क्षेत्रात मात्र फटका फसवायचा होता परंतु बॅट आणि बॉलचा मात्र या ठिकाणी संपर्क होऊ शकत नाही निर्धाव चेंडूचे मात्र या ठिकाणी सांगता होताना पाहायला मिळेल अजूनही एका चेंडूचा खेळ शिल्लक असेल चौथे षटकातील यावेळी चालव्या बॅटने खेळलेला फटका आलोम रिकार पेट एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण होईल संजय सुतार चित्याच्या चपळाईने मात्र खेळपट्टीवरती धावताना आपल्याला पाहायला मिळतील षटक संपतोय दोन षटकांचा खेळ शिल्लक असेल चार षटकांचा खेळ संपलेला आहे चार षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा पाहावा मिळते 40 गरज असेल 12 चेंडूमध्ये 10 धावांची भैरवा स्पोर्ट्स या संघाला आम्ही आपण
kali ini.